नमस्कार, माई किचनमध्ये तुमचं स्वागत आहे। आज तुम्हाला मी बाजरी आणि ज्वारीच्या पिठाच्या पुरी बनवून दाखवणार आहे। त्या पिठामध्ये अजून मी साहित्य घेतले। ज्वारी आणि बाजरीचं पीठ मिक्स दळलेलं आहे माझं, आणि 2 चमचे मी अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, 2 चमचे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, 2 चमचे मी आपल्या डाळीचं चण्या डाळीचं पीठ घेतलेलं आहे। हे सगळं मी आता एकत्र करून घेणार। एकत्र करून घेणार आणि त्याच्यात पुरीमध्ये टाकण्यासाठी मसाला घेतलेला आहे मी। लसूण बारीक ठेचून घेतलेले, धने घेतलेले पाव चमचा मी भाजलेला जिरा पूड घेतलेला आहे, तिखट घेतलेला 1 चमचा आणि पाव चमचा मी हळद घेतलेली आहे। त्याच्यात टाकते हे सगळं आता। आणि 1 चमचा मी मीठ टाकते। हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि कोथिंबीर टाकायची, भरपूर कोथिंबीर टाकायची। आणि आता मी गरम पाणी करून ठेवलेलं आहे, त्याच्यात पीठ मळून घ्यायचं। मला तीळ टाकायचा विसर पडलेला होता, सॉरी। मी आता याच्यात तीळ टाकते। हे आपलं असं पीठ मळून झालेलं आहे, आणि आता मी 5-10 मिनिटांनंतर मी पुऱ्या बनवणार, झाकून ठेवायचं। आता पुडी बरोबर आपल्याला भाजी करायची आहे। आपण डांगर घेतलेलं आहे आणि त्याच्यासाठी मी कोथिंबीर, हिरवी मिरची कापून घेतली, चिरून घेतलेली आहे, लसूण ठेचून घेतलेला आहे, आणि जिरं आहे, मोहरी आहे आणि कढीपत्ता आहे। तर मी तेल टाकते। कढई तापून झालेली आपले, तर तेल टाकायचं त्याच्यात। तेल टाकलं का मोहरी टाकायची, मोहरी तळतळायला लागली का जिरं टाकायचं, जिऱ्यानंतर लसूण टाकायचं। कढीपत्ता टाकायचा, हळद नंतर टाकायची। तेलात जर टाकली हळद जळून जाते, वरून टाकायची हळद। आणि कोथिंबीर टाकायची, भरपूर कोथिंबीर टाकायची। मीठ टाकायचं पाव चमचा,
आपण एक वाफेवर शिजून घ्यायची आहे. आता आपलं तेल पण तापायला ठेवलेलं आहे मी. आता आपण आहे ना हे लाटून घेऊ, पुरी लाटून घेऊ. थोडी जाडच राहू द्यायची याला. अशी बी लाटली जाते आणि पीठ लावल्याने बी लाटली जाते ती. थोडी जाडच राहू द्यायची या पुरीला. आता बघून घ्यायचं तेल तापलं का. आता तेल तापलं का नाही बघून घ्यायचं. हां, तापून झालेलं आहे. आता मी पुरी तळून घेते. अशा आपल्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. अशा आपल्या पुऱ्या झाल्या आहेत. आता मी सगळ्या पुऱ्या बनवून घेते. नंतर अशा प्रकारे आपली पुरी आणि भाजी तयार झालेली डांगराची. अशा प्रकारे तुम्ही पण बाजरी आणि ज्वारीच्या पिठाच्या पुरी बनवून बघायचं आणि भाजी पण बघून. म्हणजे या भाजीला आपण डब्याला पण घेऊन जाऊ शकता. या पुरीला भाजीला कोरडी भाजी जर झाली तर याला वांग्याच्या भरताबरोबर पण बनवून तुम्ही खाऊ शकतात या पुरीला. तसंच तुम्ही घरी बनवून बघा, खाऊन बघा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.